रुपयाला एक, 100ला 12. नमस्ते सर्वांना. नमस्ते. चला आता आपण कुठे फिरायला चाललो? गणपतीची शॉपिंग करायला. कुठे पण? दादरला. दादरला आम्ही पण जातोय आणि आम्ही तुम्हा सर्वांना पण नेतो फिरायला. तुम्ही पण चला आमच्याबरोबर. गाडीवाल्याचा फोन आलाय, चला आता पटकन. आणि मी बघा फर्स्ट वॉश केलंय. फर्स्ट वॉश झालंय माझं. माझी रिंगटोन कशी वाटली? आज ना आपल्या सबस्क्रायबरला बाहेर चॅलेंज. बाहेर असे तर मला बाहेर ओळखतात ना, आजच्या लुकमध्ये बघूया मला बाहेर ओळखतात काय. पहिलं बघतील, अरे ह्याला चष्मा कधी लागला, चष्माला पप्पूच आहे का ओमकारच आहे असं बोलतील. मग लास्ट टाइम कधी केलेला दादरला? काढलोच नाही, पण एकदा गेलेलो. ड्रेसेस नाही का घेतलेले मला. भाई तर परवा ताई बरोबर गेले होते ना भाई. आपण तर खूप वेळानंतर चाललोय आता. ते नाही का ड्रेस घेतलेले ती. काय कबूतर खाना कसा वाटला? मस्त, सगळे कबूतरच कबूतर. अंगावर नाही येणार ते. ही कुठे गेली? एक उचलून दाखव. 10 रुपयाला एक, 100ला 12. हे पण मस्त आहे. ते काय आहे? गौरीचं आहे ते. गौरी आहे ती. गौरीची हाफ बॉडी आहे आणि वर आपण मुकुट लावतो ना त्याला ते. 80 रुपये डझन. डेकोरेशनसाठी आपण गणपतीचे वापरू शकतो बॅकग्राऊंडला वगैरे. भाई तिथे इथे संध्याकाळचा प्रेमाचा चहा खायला. आमच्याकडनं प्रेमाचा चहा. गुंडे कसे आहे? 50 रुपये किलो. आणि शेवंती 50. हा कसा फुल? पाव द्या ना. पाव नहीं आता है. आधा किलो कम. आधा किलो से कम नहीं आता है. ते कशी किलो? 50 रुपये. एक हात म्हणजे दाखवा केवढा. 10 रुपये हात. 10 रुपये एक, 50ला 6. 1 2 3 4 5 6 12. वो बाजार तो येडू भी जेवणा बाजार में नंबर वाले साढ़े आधा किलो 30. हा एवढा मावेल. हा मावेल ना. नाही आता नाही. ते 200 आहे. 150. मला रोज खायचंय. रोज जाऊ जाऊ तुम्ही आतमध्ये. वहाँ बोलो क्या लेना है. दही मलाई है.
हे काय संध्याकाळचा नाश्ता टोस्ट सँडविच. तुम्ही नाही खाताय? नाही ना आवडत? नाही खाता येते. आणि आता आपण कुठे चाललोय? चौपाटीला, चौपाटी. दादर चौपाटी. काय पाणी नाही? ना आम्ही चौपाटीला आलेलो. सुकला पाणी पूर्ण. चौपाटीला आलेलो, खूप चौपाटीला आवडीला आलेलो, पाणी पूर्ण सुकलाय. आमच्या ड्रायव्हरने आमची राईड कॅन्सल केलेली आहे. कॅन्सल केली? मग काय परत तुझी कालपट आहे. हां, आणि तो मला दाखव. मला आवडलेला तो दाखव कोणता. ते बघा आम्ही 2 क्षण सिलेक्ट केले. आपल्या रिलेटिव्हला दिला. आम्ही ना आता एका ठिकाणी चाललो आहे, तुम्ही ब्लॉग बघाल तर त्यांना आम्ही गिफ्ट करणार आहे. तर त्यासाठी 2 क्षण छान आहे ना. मम्मी किती वाजता गेलेलो आपण? 5 वाजलेले. 5 ना? ओल्यामध्ये 5 वाजलेले. 9:30 वाजले, 9:15 वाजले. आता आम्ही दादरवरून शॉपिंग करून आलो, पण तुम्हाला शॉपिंग थोडीशी दिसेल, पण आम्ही फिरून सर्व आलो. पूर्ण दादर फिरलो आज. हां, आम्ही दादर फिरायलाच गेलो होतो. आता आम्ही काय काय घेतलं ते दाखवतो आणि आम्ही आमचा एक्सपिरियन्स सांगतो. सर्वात आधी आम्ही इकडून जी ओला उबेर केली ती आम्हाला एक डिफरन्स सांगतो. जाताना आम्ही 300 रुपयात गेलो हा, आणि येताना आम्ही प्रायव्हेट टॅक्सी मारली, जी आपली लाल पिली काली पिली म्हणतो ना आपण, ती मारली ना, ती त्याचे 600 रुपये झाले, डबल झाले, डबल. तर ते एक रिझन असेल की आता ट्रॅफिक सुद्धा होता, पण हा डिफरन्स सांगितला. 300त गेलो, 600त आलो. हा मोठा डिफरन्स झाला दादरवरून जाऊन यायचा. आणि सर्वात आधी आम्ही गेलो ते फुल मार्केटला गेलो. दादरचा जे सर्वात पहिला मोठा काहीतरी बघण्यासारखा असेल दादर वेस्टला तर फुल मार्केट. तिकडे रेट तुम्हाला जर सांगायचं झालं, आम्ही बघा हे अर्धा किलो घेतले 30 रुपयाला, हे मिक्स. आणि जर एकदम फ्रेश असतील ना तर सकाळी गेलं तर 80 रुपये किलोपासून ते 100 रुपये 120 रुपये किलो असे आहेत. बरोबर. हे फुलांचं रेट आहे जे तुम्हाला सांगितलं. अजून एक फुलं ताजी असतात तिकडे, ताजी असतात. नंतर आम्ही हे कोणत्या शॉपमध्ये गेलो होतो मम्मी? फन्सीकरमध्ये गेलो होतो. तोपर्यंत तुम्ही हे उघडा. आणि अजून एक मी तुम्हाला जे इन्फॉर्मेशन ती शेअर करतो. फुल मार्केटच्या पुढे बघा एक दादरचा मनीष मार्केट आहे. तुम्हाला त्याच्या समोरच ना असे आर्टिफिशियल फ्लावरचं एक छोटंसं दुकान दिसेल, तो होलसेलचं दुकान आहे. त्याचा मी तुम्हाला रेट सांगतो. बाहेर जर तुम्ही ती गोंड्याची माळ असते पण नकली गोंड्याची माळ, ते तुम्हाला 100ला 2 सांगतील, ठीक आहे. आणि जर तुम्ही त्या दादरच्या मनीष मार्केटच्या समोर जे दुकान आहेत, 2-3च दुकान आहेत आर्टिफिशियल फ्लावरचे, तिकडून जर घेतलात ना तर तुम्हाला 30 रुपये ते 32 रुपयाला एक गोंड्याची माळ मिळेल. पण कंडिशन काय, होलसेल म्हणजे काय, 12 घ्यावे लागतील. बरोबर. ही तुम्हाला मी दादरला जे मी ऑब्झर्व केलं, मला व्हिडिओ करता का नाही आलं, कारण खूप क्राऊड. म्हणजे व्हिडिओ करायला उभं राहतो तर माणसं मध्ये जातात, मग त्यांना अडचण होते. तर माणूस कसा पाठीपुढे होत नाही शकत आहे माणसाला. कारण मी जर व्हिडिओ करतोय तर पाठीत मला धक्का देतात, तर तसं झालं. नंतर आम्ही मग जनरल शॉपिंग केली. काय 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 दादर मार्केट बघण्यासारखं खूप आहे. जर तुम्ही फक्त बघायला पण जाता तरी तुम्हाला हातपाय दुखतील एवढं. नंतर मग आम्ही हे काय आणलं, पियुष आणलंय मी. आपण लस्सी प्यायला गेलेलो. दादरचं जे फेमस ठिकाण आहे, बरोबर. त्याची लस्सी आम्ही 3 घेतली फुल, 1.40ला पडली आम्हाला. त्याचा अनुभव मम्मी तू सांग मला. आता मला फेमस आहे दुकान की कसं आहे ते मला माहिती नाही, पण मी लस्सी पियाली ना ती एकदम आंबट होती. हा, तर आणि पण एक चांगली गोष्ट त्यात काय माहिती का, त्याच्यावरची जी मलाई आहे ना ती एकदम छान होती. ओव्हरऑल ठीक आहे ना, दुकान फेमस आहे, पण परत मम्मी नाही जाणार. मी नाही जाणार आणि परत मी पण नाही जाणार. मी काय कोणाचा बघा, मी फ्रँक रिव्ह्यू देतो आणि तुम्हाला एकदम चांगला रिव्ह्यू देतो जे आम्हाला खरं वाटलं ते. नंतर मग आता हे ओपन केलं तुम्ही, हे फन्सीकर कडून आम्ही पियुष आणलं त्यांचं, तर ते आम्ही तुम्हाला टेस्ट करून दाखवतो.
ही बॉटल मला 50 रुपयाला पडली बघा. कसं आहे? हे किती छान आहे. 50. हे रिकमेंडेड आहे बघा, 50 रुपये. तर आय गेस म्हणजे ही बॉटल घेऊन मी ताईला काजलला गिफ्ट करू शकतो किंवा तुम्ही आलात की आता पार्टीमध्ये मी ठेवू शकतो. ही रिकमेंडेड आहे. त्यानंतर मग जनरल शॉपिंग केली. इथे बघा हे जे शर्ट्स घेतलेत आम्ही 2 तुम्हाला दाखवले ना, दुकानातून, चांगल्या दुकानातून घेतले. तर हे शर्ट्स काय माझ्यासाठी घेतले नाहीत, हे आम्ही कुठेतरी जाणार आहे रिलेटिव्सच्या घरी. ते रिलेटिव्स कोण आहे ते पण तुमच्यासाठी सरप्राईज आहे. त्यांच्यासाठी हे आम्ही गिफ्ट घेतले चांगल्या दुकानातून. गणपती स्पेशल गिफ्ट. हां, आणि इथे बघा लाडू दाखवला तर 100ला पडला. गणपती बाप्पा आणि तो मोदक होता तो काय 150-200 बोलले ना आपल्याला. 200 रुपये. मोदक होता. हां, बाकी मोदक सर्व साईज होती ना, मोदकाची साईज म्हणजे मोदक टाईप केलेला होता तो 200 रुपये. आणि हा आपला गोल आहे ना लाडू, हा 100 रुपये. आता इथे बघा दादरला गेली मग मला रुमाल दिसले, हात रुमाल. तर मी हात रुमाल घेतले माझ्यासाठी खास. आम्ही ना ओमकारचे रुमाल वापरत होतो. हा, मी सगळे रुमाल पप्पूचे वापरायची. हा दिसले काजलला म्हणजे हात रुमाल घ्याई तर मग म्हटलं घे. मग असे आम्ही आता 1 डझन रुमाल आहे. आता किती दिवस टिकतात आहेत बघूया. त्यासोबतच बाकी सर्व काय आहे. हे केस घेतलीस? हे केस घेतले मला लावायला. कर्ल्स आहेत ते, कर्ल्स हा. कर्ली केस घेतली पाठी लावायला आंबाड्याला. आणि इकडे काजलने घेतलं. हा, आता कसे मी ना असे टाईट रबर बँड्स वगैरे किंवा चाप वगैरे टाईट लावू नाही शकत म्हणून मी हे घेतले. जरा हलके आहेत ना ह्याचे रबर. आणि ते आपण ते बाहेर असे ते घेऊन फिरतात त्यांच्याकडनं आपण ते घेतले. हे आपलं मंदिर आहे ना घरातलं देवाचं, हा. त्याच्यासाठी हा हार घेतलाय. आणि हे बाळकृष्णासाठी घेतलं. बाळकृष्णासाठी. आणि परत हे हेअर ॲक्सेसरी हे पण. तर अशी सर्व दादरवरून शॉपिंग हा, झाली. हे टाळं घेतलं घरासाठी. हा, ते लॉक टाळं घेतलंय. घेतलं. टाळं नव्हतं, टाळं घ्यायचं होतं आम्हाला. टाळं घेतलं गोल्डन कलरचं. किती सांगितले त्यांनी? ह्याचे 130 व 150 आधी बोलला. 150 मग मी त्याला बोलला. बोलला 130 ने तरी दे, तर नाही, तर 120 ने दिला लास्ट. ओके. हा, तर अशी आमची छोटीशी शॉपिंग होती. तर हे झालं दादरचं मार्केट. आणि आम्ही दादर कुठे गेलो होतो? वेस्टला गेलो होतो. दादर ईस्टचा जनता मार्केट आणि ते सर्व वेगळं सेक्शन आहे. हो. दादर आणि आपण वेस्टला चौपाटीला पण गेलेलो. ते पण अनुभव सांगूया. तिकडून मग आम्ही चालत चालत 15 मिनिटं सरळ चालत गेलो, ते चौपाटीला गेलो. आम्हाला वाटलं मस्त पाणी असेल, हवा असेल. पण आजच्या दिवशी आम्ही जे गेलो ना, नाही हवा होतं, नाही पाणी होतं, नाही तिकडे कोण जास्त माणूस सर्व होता. समुद्र सुकलेला होता. हा, जर तुम्ही म्हणाल की वीक डेज मध्ये तुम्ही जावं तर मी रिकमेंड नाही करणार. वीकेंड मध्ये काय सिच्युएशन आहे मला माहित नाही तिकडे. पण पण पाणीच नाही तर तिकडे मजाच नाही काय. हा, म्हणजे एवढी सगळं कोरडं काय आम्ही बघा जिकडे जिकडे जातो तिकडे मजा करतो, पण यावेळी आम्हाला खरं तिकडे मजा नाही आली. हो. असं वाटलं तिकडे चालत जाऊन जाऊ दे, आपला अनुभव तरी तुम्हाला सांगता आलं. आपल्याला बघता तरी आलं. हा, जर तुम्ही मला विचारायला जायचं तुम्ही जाल तिकडे तर परत आम्ही जाणार नाही तिकडे. म्हणजे आम्ही तरी नाही जाणार. आता एवढ्यात तर नाही. जसं लस्सी प्यायला जाणार नाही तसं हे करायला जाणार नाही. बाकी काय काय वेगळं असेल तर दादरमध्ये एक्सप्लोर करू परत कधी काय घ्यायला. हा, व्हरायटीज वेगवेगळ्या आहेत, बरोबर ना? आणि सगळं मिळतं तिकडे. हा, आणि तुम्ही परत विचार कराल ते गोंड्याचे माल घ्यायला आपण दादरला जाऊया किंवा हे करायला, तर तुमच्या लोकली जिकडे मिळत असेल ना तिकडेच घ्या. बरोबर. एवढं तिकडे जाऊन लॉटमध्ये घ्यायचं असेल तर काहीतरी डिफरन्स पडेल. आणि मी तुम्हाला एक सांगतो, हे जे तुम्हाला बघा हे आम्हाला 100ला पडले. हे नाही आपण कानातले घेतो किंवा असे जे हे घेतो ना, तर आमचं दुकान होतं. मम्मीला पण माहिती आहे, काजलला माहित नसेल. कटलरीचं दुकान. म्हणजे सर्व नकली ॲक्सेसरीज, हेअर ॲक्सेसरीज, नेकलेस वगैरे मुलींचे हे सगळं असतं ना. सोप्यात समजवतो. तुम्ही जे चाप लावता ना, हा, चाप क्लिप आपण वगैरे. लावतो क्लिप ना, लावता ना, ते तुम्ही 10 रुपयाला पडतं ना, ते 3 रुपयाला होलसेलमध्ये पडतं. तर 3 रुपयाला 4 रुपयाला कुठे पडतं ते मला माहिती आहे, कुर्ल्याला कुठे पडतं. जर तुम्हाला पाहिजे असेल की मी तुम्हाला दाखवू तर तुम्ही ह्या पर्टिक्युलर व्हिडिओला 2000 ते 2500 लाईक द्या आणि कमेंटमध्ये सांगा की आम्हाला होलसेल दुकान दाखव. कारण मी त्यांचं 8 वर्ष अगोदरचा कस्टमर आहे. आमचं 3 वर्ष तरी तो शॉप होता. बरोबर. त्यानंतर मग आम्ही तो शॉप बंद केला. पूर्ण शॉपच बंद केला. तर ती लोकेशन हवी असेल, तो शॉप हवा असेल तर मी तुम्हाला दाखवेल. पण ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक पण द्या, तर मी तुम्हाला तो शॉप दाखवेल. पण त्याची अट काय असते, कमीत कमी 12-24 घ्यावे लागतात. 1-2 पीस मिळत नाही. बिझनेससाठी घ्यावं बिझनेससाठी असेल तर, जर तुम्हाला डिस्ट्रीब्यूट करायचं असेल तरी पण. लागतं. आणि घरी पण नाही का सण वगैरे असतं तर आपल्याकडे पाहुणे वगैरे येतात तर आपण नाही का देतोच ना, किंवा ओटी वगैरे भरतो तर हा. त्याच्यामध्ये आपल्याला काही द्यायचं असतं लेडीजांना. बरोबर. मग बरंच काय असं गुरुवारचे घट बसतात ते, हो, तेव्हा आपण आपण हळदी देतो कुंकू ना. आपण घालतो ना घरी, हम्म. तर तेव्हा पण बायकांना तुम्हाला जर द्यायचं असेल ना तर तसं होलसेलमध्ये घेऊन तुम्ही देऊ शकता. कारण ते सगळं मिळतं सगळं. तर तुम्हाला जर हवं असेल की ते मार्केट एक्झॅक्टली कुठे आहे, काय काय मिळतं, काय रेंज आहे, तर तुम्ही या व्हिडिओला चांगले लाईक्स द्या आणि कमेंट करून नक्की सांगा आम्हाला. त्यासोबतच ॲड ऑनमध्ये मी तुम्हाला काय दाखवायला माहिती आहे काय, छोटे छोटे खाऊ खातात ना, हम्म.
ते पण कुठे होलसेल आहे ते पण मी जनरली शॉप दाखवून देईल. त्यानंतरच आपले जे क्रॅकर्स फटाकडे आपण जे म्हणतो त्याचा पण कुर्ल्याला एक मोठं होलसेलचं दुकान आहे. आता लागणारच फटाके हा वगैरे. तोच दुकान रिटेल पण करतो आणि तोच दुकान होलसेल पण करतो. जरा पुढून म्हणजे बाहेर मोठे मोठे शॉप स्टॉल लावलेले असतात पण तो होलसेल नसतं. आणि मी तुम्हाला सांगतो होलसेलवाल्यांना ना पब्लिसिटी करायची गरज नाही. त्यांच्याकडे ऑलरेडी माणसं खूप असतात आणि त्यांच्याकडे 12 शिवाय ते लोक देणार नाही. तोच होलसेल दुकान असतो. बाकी 1-2 देणारे हे होलसेलर नसतात. ते झालं. त्या असेच आपण रेट उल्हासनगरला कम्पेअर केले होते ते कसे एकदम स्वस्त होते. होलसेल आहे सगळं. हां असं सुद्धा तुम्हाला दाखवायला आवडत असेल, बघायला आवडत असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्ही जरा व्हिडिओना शेअर करा आणि लाईक करत राहा म्हणजे आम्ही तुम्हाला सर्व दाखवू. आजचं तुम्हाला दादर फिरून झालं तुमचं? हो झालं. दादर फिरून झालं, पाय पण चांगले मोकळे झाले. वॉकिंग चांगली झाली ना? वॉकिंग चांगलीच झाली माझी. किती वॉकिंग झाली ह्याच्यात तुम्हाला दिसेल बघा 5700. हे आमच्या सर्वांचे सेम झालेत ते. हो. ओके, तर आम्ही तुमच्याशी आमचा दादर मार्केटचा अनुभव शेअर केला आणि तुम्हालाही आजचा ब्लॉग कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि हे जे 2 गिफ्ट दिसतात 2 शर्ट दिसतात ते आम्ही कुठेतरी नेणार आहे आणि तिकडे व्लॉग बनणार आहे. ते व्लॉग तुम्हाला नक्कीच आवडेल म्हणजे तुमच्यासाठी ते खूप इंटरेस्टिंग असणार आहे. इंटरेस्टिंग असणार आहे. नक्की बघा. म्हणून आम्ही तुमच्यासाठी वेगवेगळं ट्राय करतो आहे. तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्हाला असं आवडतं का आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. आणि हा चष्मा घालू का नाही ते पण सांगा मला. बाय बाय. बोलला होता ना जाताना काय मला याच्यामध्ये कोण ओळखणार नाही म्हणून. तर एक जे पहिले भेटले होते ते ओळखलं? नाही ओळखला तू. नाही ओळखलं. एक आम्हाला आज किती सबस्क्रायबर भेटले? 1-2 भेटले ना? 2 भेटले. माझा आवाज ऐकला, मी पुढे आले आणि मी आवाज दिला काजलला. माझा आवाज ऐकून ते माझ्या पाठनं आले. कबूतर खाण्याच्या इकडे 1 भेटले आणि दुसरे आपले ते इकडे गेले होते ते आपण चौपाटीला चौपाटीला तिकडे आपल्याला भेटले. तर बाय बाय. बाय बाय. गुड नाईट. बाय.